आज आपण बनवूया कोळंबी. कोळंबीला चांगलं स्वच्छ धुवून निवडून घेतले, हळद मीठ लावले याला. त्याच्यासाठी मसाले काढलेत. गरम मसाला घेतला अर्धा चमचा, धना जिरा पावडर घेतले 1 चमचा, कस्तुरी मेथी आणि 1.5 चमचा हा मसाला आपला घरगुती, आणि हळद मीठ आणि कढीपत्ता घेतलाय, लसूण, कोथिंबीर, खोबरं अर्धी वाटी, 2 टमाटे घेतले, अद्रक लसूणची पेस्ट घालूया 1 चमचा. पण वाटण्यासाठी खोबरं घालूया आणि कोथिंबीर घालूया. आपण वाटून घेऊया. कढईमध्ये 2 चमचे तेल घातले, गरम करायला ठेवूया. लसूण थोडा असा जाड जाड कुटून घेऊया. एक लसणाचा मोठा गाठा घेतलाय, हा असं जाड कुटून घेऊया याला. हे आता फोडणीला आपण कढीपत्ता घालूया. नंतर लसूण घालूया आपण. भाजून घेऊया चांगलं ह्याला लसणाला. ते झालंय लसूण आपलं. त्याच्यामध्ये आपण टमाटे 2 कापून घेतले, ते टमाटे घालूया. हा आपण वाटून घेतलाय तो मसाला सगळा घालूया याच्यामध्ये. भाजून घेऊया आता ह्याला तेल सुटेपर्यंत. चांगलं तेल सुटेपर्यंत याला भाजून घ्यायचं. खोबरं आपण भाजलं नव्हतं ना, आता भाजूया चांगलं. अजून भाजलं नाही, चांगलं भाजायचं जरा. खोबरं भाजले चांगलं, तेल सुटेपर्यंत चांगलं भाजले. असं तेल सुटेपर्यंत भाजायचं खोबरं, म्हणजे आता भाजलं हे. त्याच्यामध्ये आपण आता बाकीचे मसाले घालून घेऊया. हे सगळे काढलेले मसाले सर्व आपण टाकूया. अजून भाजायचं याला. थोडं खाली नाही लागावं म्हणून आपण थोडं पाणी घालूया याच्यामध्ये, म्हणजे खाली लागणार नाही. ते आपण ते मसाला वाटलाय ना, ते भांड्यामध्ये पाणी वतले, ते आपण थोडं घालून घेऊया त्याच्यामध्ये परत, आणि परत जरा भाजून घेऊया. हा मसाला आपला भाजलाय, तेल सुटले छान आहे असं, म्हणजे भाजलाय मसाला. आपण ह्याच्यामध्ये आता कोळंबी सोडूया. अर्धा किलोच्या वरती कोळंबी आहे, अर्धा किलोच्या वरती आहे थोडी. आणि आपण ते भांड धुतलं, मसाल्याचं भांड आहे ना, त्याच्यामध्ये पाणी घातलंय, ते धुवून घालूया याच्यामध्ये. असे एवढं पाणी झालं एवढं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पातळ बनवू शकता, ह्याच्यापेक्षा घट्ट बनवू शकता, सुखं बनवू शकता. सुखं बनवायचं असलं तर पाणी नाही घालायचं अजिबात, आपल्या मसाल्यामध्येच वाफलायला ठेवून द्यायचं. झाकण घालून वाफलून जातं ते लगेच कोळंबी. आता थोडे आम्हाला पातळ पाहिजे होते, थोडी तर एवढं पाणी घातलं. हे झाले आपलं.
आता थोडं 5 मिनिटं उकळ घालून घेऊया. आपण 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया. थोडं मध्यम गॅस करूया जरा. 5 किंवा 7 मिनिटं उकळू देऊया आपण ह्याला. झालं मग हे झालेत आता. 5 मिनिटाच्या वरती झालेत. 5-7 मिनिटं झाले. बघूया झालं काय. हे झाले आपली कोळंबी. गॅस बंद करूया. पाणी